अकोल्यातील खास करून शहरातील सर्व लोकांना, ग्रामीण भागांना तर आहेच, पण शहरातील सर्व जाती धर्म पार्ट्या पक्षातल्या सर्व लोकांना मी बच्चू कडू आपला पालकमंत्री म्हणून सगळ्यांना विनंती करतो का उद्या आम्ही 1 ते 6 पर्यंत 1 तारीख ते 6 तारखेपर्यंत हे साखळी तोडण्याचा प्रयत्न म्हणून आपण कायम बंद जनता कर्फ्यू म्हणून आमचा करण्याचा मानस आहे। त्या पद्धतीने आम्ही परवानगी घेऊ आणि परवानगी आल्यानंतर 1 ते 6 पर्यंत आम्ही जनता कर्फ्यू करू। जनता कर्फ्यूमध्ये आपल्या सर्वांना बिलकुल नियम पाळून 6 दिवस जेवणाची व्यवस्था 2 दिवसात करून जे काही महत्त्वाचं वाटते तेवढं, तिथे गर्दी करू नका। तर 6 दिवस आपण याला जर लॉक केलं, याची साखळी थांबवली तर आपण हे लढाई जिंकू शकतो असा आमचा आत्मविश्वास आहे। आम्ही परवानगी आल्यानंतर लगेच कलेक्टर ते जाहीर करेन आणि तशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये मेडिकल जे हॉस्पिटलाइज आहे किंवा रुग्ण आहे किंवा शेतकरी आहे ज्यांची गरज आहे त्याला वगळून बाकीच्यांना सगळ्यांना बंदी घालणार आहोत। घराच्या बाहेर निघायचं नाही, घरातच बसून आता कोरोनाला पुन्हा थांबवायचं आहे अशी विनंती करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।